आज आम्ही पहिले लालाची बस्ती हांगा कितें सांग सुट्टा यायचेर आम्ही आमचे घर डेमोलिशन काढले म्हणले आमचे ते हायकोर्टाने हे झाले 2010 जाले ना म्हणून मागीर आमी ते इश्टे घेतले इश्टे आमचे हे झाले मागीर तर आमी गोंयची जाता डिस्ट्रिक्ट कोर्टान घातले हेका म्हणून ते फुडें घेवन गेले डिस्ट्रिक्ट हायकोर्टान गेले आमी हायकोर्टान आमकां 2024 केस आमची बाळगली आमी कितें केलां मागीर ते खटपट करून आमी ट्रिब्युनलान घातल्या आमची ग्रांट ऑफ लँड एक कम्युनिटी बींग आसून म्हणून आमकां गव्हर्मेंटान रिक्वेस्ट करता की 100 मिटर सुद्दां आमी दिल्ले न्हू आमी गव्हर्मेंटाचे आभार मानता 30-40 वर्ष झाले कितले वर्ष जाले हांगा 30-40 वर्ष झाले भुरगीं आमच्या 3 फाटी रजिस्ट्रेशन केला एड्युकेट आसा कोण डॉक्टर आसा आमची भुरगीं हांगा माझे चेडू हांगा जाल्ले टिचर हा तुम्ही कशी हांगासर घरा बांधली म्हणजे कितें जागो घेतलो कोणा कडल्यान कितें टेनंटांनी दिले तेन्ना कोंबडेचो बॉडी बी आमकां दिल्ली कोंबडीची बॉडी तेन्ना कितें म्हणून सांगून दिल्ले आमी एक तुमी घरा 100 मीटर घेऊन द्या आणि कोंबडीचा ब्लॉक जे सर्टिफिकेट आहे आमच्याकडे 100 मीटराचे कोण नाव कोणतं त्यांना दिलं पाहिजे लाला व्यापारी नाही एडवर्ड आणि शेट्टी आणि एडवर्ड कॉटनी आणि कोंबडीवारचे प्रेसिडेंट असतो तेन्ना 2000 हांव म्हापशे मार्केटानूच रावता अच्छा तेन्ना आमकां दाखयले लाला आणि तो मेळून आमकां जागा दिल्ले गरीब लोक म्हणून आमकां दिले तेणी आमकां पैसे कशे काय दिवं ना तांकां तो तुमका लालान दिल्ले मरे त्या आधी हिंगा लालाकी बस्ती म्हणटा लालाची बस्ती अवचित वाडो आमचो अवतीच वाडा जाव रे पण म्हणता लालाकी बस्ती म्हणतात ते मधी केला ते आत्ता केला आहे कोणे केले ते मोदी अवचित वाडा आणलं तर लालाची बस्ती कशे झाले म्हणून परत ते बस्ती केला प्लॅनेट लाला म्हणून लालाची बस्ती केला. कॅनेट ना लाला 25 एकर मध्ये आमचे आमदार आम्ही आमदार सीएम मनोहर भाई आश्वासन दिले तुमचे घरा आमचे तुमचे झाले न्हू तुमचे घरा मोडू दिवचे ना ते जर लक्ष्मीकांत पार्सेकार त्यांनी पासून आपलं आश्वासन दिले आमकां येऊन हांगा दिता म्हणून तुमच्या घराचे काय जाऊ देऊ आता हे लालाची बस्ती कितले घरा हा कितले घरा हांगासर लालाची बस्ती न्हू अवचित वाडो हांगा 45 घरा आमचे कोंबडी जाता ना 45 हय 45 बस्ती घरा